मित्रांनो, आपण सर्वांनीच आरोग्य विभाग भरतीमध्ये ग्रुप डी मध्ये फॉर्म भरलेला असेल. यामध्ये पुरुष, स्त्री, परिचर, शिपाई, हमाल, प्रयोगशाळा परिचर, कक्ष सेवक, दंत सहाय्यक, संदेशवाहक, रेग्युलर फील्ड वर्कर, मेल फिमेल अटेंडंट अशा विविध प्रकारचे जे ग्रुप डी मध्ये पोस्ट आहेत या सर्वांमध्ये आपण फॉर्म भरलेला असेल. या सर्व फॉर्मसाठी आपण ही प्रश्नपत्रिका पाहणार आहे. 2017 ही प्रश्नपत्रिका आहे, त्याची उत्तरे आपण पाहणार आहे. त्यामुळे जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जी समोर बेल आयकॉन दिसते त्याच्यावरती पण क्लिक नक्की करा. तर चला आपण ही जी क्वेश्चन पेपर आहे ग्रुप डी ची आरोग्य विभाग ती पाहूया. यामध्ये 100 प्रश्न असणार आहेत, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असणार आहेत. जी सविस्तर माहिती असते ती इतर परीक्षेप्रमाणेच आहे. तर आपण डायरेक्ट आता प्रश्नपत्रिकेला सुरुवात करू. प्रश्न 1, खालील शब्द समूहातील अयोग्य शब्द ओळखा. तर त्यामध्ये ऑप्शन ए तेलकट, ऑप्शन बी गडगड, त्यानंतर ऑप्शन सी मळकट, ऑप्शन डी कळकट. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गडगड हा शब्द समूहातील अयोग्य शब्द आहे. त्यानंतर प्रश्न 2, स्वाभिमानी या शब्दाची संधी सोडवा. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए स्व प्लस अभिमानी म्हणजेच स्वाभिमानी. त्यानंतर प्रश्न 3, सकाळ शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी संध्याकाळ. सकाळ या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द संध्याकाळ. त्यानंतरचा 4 प्रश्न आहे, संगणकाच्या शोधामुळे जगाने किती प्रगती केली या वाक्यातील अशुद्ध शब्द ओळखा. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी किती, म्हणजे हा जो किती आहे त्याचं स्पेलिंग चुकीचं आहे, अशुद्ध शब्द आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, इंटरनेटला मराठीत काय म्हणतात. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आंतरजाल. इंटरनेटला मराठीमध्ये आंतरजाल म्हणतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 6, पृथक्करण या शब्दाची संधी सोडवा. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पृथक प्लस करण. त्यानंतरचा पुढचा प्रश्न 7, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनला मराठीत काय म्हणतात. बरेच विद्यार्थी गोंधळून जातात आणि पटकिनी युनो म्हणतात, पण इथे प्रश्न नीट वाचायचा आहे, मराठीत काय म्हणतात, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनला मराठीत काय म्हणतात. तर त्याचं बरोबर उत्तर आहे राष्ट्रसंघ. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, खालील शब्द समूहातील अयोग्य शब्द ओळखा. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी विरामचिन्ह. त्यानंतरचा 9 प्रश्न आहे, खालील शब्द समूहातील अशुद्ध शब्द ओळखा. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पांडुरंग. त्यानंतरचा प्रश्न 10, सुनीताला अंतराळ प्रवासात कोणता अपूर्व योग पाहायला मिळाला. त्यानंतर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकाच दिवशी 16 सूर्योदय व 16 सूर्यास्त. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया 11, एकच मार्ग आहे ज्याचा तो या शब्दाचा समास ओळखा. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बहुव्रीही. त्यानंतरचं 12 प्रश्न, नी अधिक उद्योग या शब्दांची संधी कशी कराल. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी निरुद्योग. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया आपण. प्रश्न 13, शाहू महाराजांची कोल्हापूरला मिळालेली अमोल देणगी कोणती. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राधानगरी धरण. त्यानंतरचा प्रश्न पुढचा पाहूया 14, श्रमदान करून रस्ता बांधण्यात सर्व गावकऱ्यांनी हातभार लावला या वाक्यातील वाक्यप्रचार ओळखा. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी हातभार लावला. पुढचा प्रश्न पाहूया आपण 15, शाहू महाराजांना समाजातल्या रंजल्या गांजल्यांबद्दल डॉट डॉट होती. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कणव. त्यानंतरचा 16 प्रश्न, वाल्मिकी ऋषींनी लिहिलेले महाकाव्य कोणते. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रामायण. वाल्मिकी ऋषींनी लिहिलेले महाकाव्य हे रामायण आहे. त्यानंतरचा आपण पुढचा प्रश्न पाहूया, हत्ती चालवणाऱ्याला काय म्हणतात. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी माहूत. हत्ती चालवणाऱ्याला माहूत म्हणतात. त्यानंतरचा पुढचा 18 प्रश्न पाहूया आपण,
वस्त्रालंकार या शब्दाचा समास ओळखा. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी द्वंद्व. पुढचा प्रश्न, खालील शब्दापैकी अशुद्ध शब्द ओळखा. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मजूर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न विसावा, सुमितच्या उज्ज्वल यशाचा राकेशला हेवा वाटला यातील अधोरेखित वाक्यप्रचाराचा अर्थ काय. हेवा वाटला या अधोरेखित वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे. तर त्याचं उत्तर आहे मत्सर वाटणे. ऑप्शन क्रमांक सी मत्सर वाटणे. त्यानंतरचा इथून पुढे गणिताचे प्रश्न आहे. जर तुम्हाला सोडवायचे असतील तर व्हिडिओ पॉज करून आपण हे प्रश्न सोडून तुमचं जे उत्तर बरोबर आहे का नाही ते पाहायचं आहे. आम्ही हळूहळू व्हिडिओ म्हणजे पुढे घेतो. जसं तुम्हाला ज्या प्रश्नाचं उत्तर पाहावं आहे तो व्हिडिओ तिथे थांबून तुम्ही गणित सोडवून त्याचं उत्तर पाहू शकता. आणखी पुढे प्रश्न आहेत ते आपण घेणारच आहे जी के मधले, कारण या सर्व जी ग्रुप डी ची परीक्षा आहे आरोग्य विभागातील यामध्ये इंग्रजी हा विषय नाही. सर्व जी के आणि त्यात थोडेफार गणिताचे सुद्धा प्रश्न आहेत आणि बाकी सर्व जी के वरतीच आहे. आता 41वा प्रश्न, 1905 मध्ये बंगाल प्रांताची फाळणी कोणी जाहीर केली. त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लॉर्ड कर्झन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया आपण, होम रूल चळवळीने ब्रिटिश सरकारकडे कोणते अधिकार मागवले. तर त्याचं बरोबर उत्तर आहे स्वशासनाचे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया आपण 43वा, ब्रिटिशांच्या काळात राष्ट्रीय सभेने कोणता दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून पाळण्याचे ठरवले. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 26 जानेवारी 1930. त्यानंतरचा 44वा प्रश्न, गांधीजींनी स्वातंत्र्यासाठी भारतात कोणते अभिनव साधन वापरले. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सत्याग्रहाचे. प्रश्न 45वा, सातारा जिल्ह्यात प्रति सरकारची स्थापना कोणी केली. तर त्याचं बरोबर उत्तर आहे डी क्रांतिसिंह नाना पाटील यांनी सातारा जिल्ह्यात प्रति सरकारची स्थापना केली. 46वा प्रश्न, श्रीरंगपट्टणाच्या लढाईत कोण धारातीर्थी पडला. तर त्याचं बरोबर उत्तर आहे टिपू सुलतान. प्रश्न 47वा, 1853 साली भारतात कोणत्या स्थानकादरम्यान पहिली आगगाडी धावली. तर त्याचं उत्तर आहे बी मुंबई ते ठाणे. प्रश्न 48वा, 1853 मध्ये कावसजी नानाभाई यांनी पहिली कापड गिरणी कोठे सुरू केली. तर त्याचं बरोबर उत्तर आहे मुंबईमध्ये. त्यानंतरचा 49वा प्रश्न, 1832 साली इंग्रजांनी कोणाला फाशी दिली. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी उमाजी नाईक यांना. त्यानंतर समाजाचा रोष पत्करून डॉट डॉट यांनी मुलींच्या शाळेत शिकवत असत रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. तर त्यांचं नाव आहे ऑप्शन क्रमांक बी सावित्रीबाई फुले. समाजाचा रोष पत्करून सावित्रीबाई फुले या मुलींच्या शाळेत शिकवत असत. तर हे होते 50 प्रश्न. उर्वरित 50 प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी पुढे सुद्धा IMP प्रश्न आहेत. त्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी समोर बेल आयकॉन दिसते त्याच्यावरती क्लिक करा म्हणजे येणारा व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसेल. आणि तुम्हाला अशाच प्रकारच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. आम्ही अशाच प्रकारच्या प्रश्नपत्रिका झालेल्या टाकणार आहे. त्यामुळे आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी समोर बेल आयकॉन दिसते त्याच्यावरती पण क्लिक नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.